हे गाइज, वेलकम टू द ज्युडिशियल विंग्स. आपल्या सीपीसीचा ऑर्डर 41 सुरू आहे आणि ऑर्डर 41 डील करतोय की अपील फ्रॉम ओरिजिनल डिक्री. ठीक आहे. सो आज आपण क्लासमध्ये लाईव्ह लेक्चर न घेता अशा प्रकारे व्हिडिओ टाकत आहोत. आणि जे काही क्लासेसचे विद्यार्थी आहेत त्यांना काही यामध्ये डाऊट असेल तर उद्या नेक्स्ट डे आपण यावर डिस्कस करूया. तर सुरू करूया आज ऑर्डर 41 अपील फ्रॉम ओरिजिनल डिक्री. हे बघा, आपण सबस्टेन्शियल प्रोव्हिजन्स सेक्शन्स अपीलचे पाहिलेले आहे. फर्स्ट अपील, सेकंड अपील आणि अपील टू द सुप्रीम कोर्ट. त्यास म्हणून आज जी आहे ते सबस्टेन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ मध्ये सांगतात की कुठपर्यंत तुम्ही अपील करू शकता, अपीलचे ग्राउंड्स काय आहे आणि काय पॉवर्स आहेत अपील तुम्हाला करण्यासाठी, काय तुमचे राईट्स आहे, हे सगळं सांगितलं होतं. त्यानंतर आज आपण प्रोसिजर बघणार आहोत की अपील कशा प्रकारे केली जाते, अपीलमध्ये काय ग्राउंड्स टाकला जाईल, लिमिटेशन्स काय, ह्या सगळ्या गोष्टी प्रोसिजरमध्ये म्हणजेच रूल्स आणि ऑर्डरमध्ये दिलेल्या आहेत. सो ऑर्डर 41 रूल 1 फ्रॉम फॉर्म्स ऑफ अपील व्हॉट टू अकंपनाय मेमोरँडम. आता बघा, याच्यामध्ये सांगितलं आहे की अपीलचा नमुना काय असणार आहे तुमचा आणि जो मेमोरँडम आहे, ठीक आहे, तर त्याच्यामध्ये काय काय तुम्हाला द्यायचं आहे आणि कशा प्रकारे. तर एव्हरी अपील शॅल बी प्रिपेअर्ड इन द फॉर्म्स ऑफ द मेमोरँडम साइन्ड बाय द अपिलंट अँड हिज प्लीडर. ठीक आहे, ऑर हिज प्लीडर. तर इथे म्हटलं आहे की जे कुठलाही मेमोरँडम देता तुम्ही अपीलचा मेमो, तर तो साईन असला पाहिजे अपिलंट आणि त्याच्या प्लीडरकडून किंवा त्याच्या प्लीडरकडून. हे बघा, जेव्हा आपण सूट दाखल करतो म्हणजे प्लेन दाखल करतो त्याच्यातही सेमच आहे. तिथे त्या फाईलला आपण प्लेंट म्हणतो, इथे जेव्हा अपील मध्ये जातो आपण त्या फाईलला आपण काय म्हणतोय, अपील मेमो म्हणजेच मेमोरँडम ऑफ अपील. and presented to the court or to such officer as it appoints in his behalf. मग आता ही प्रेझेंट करायची कोर्टासमोर किंवा कोर्टाने ज्या ऑफिसरला अपॉइंट केलेला आहे त्याच्याकडे. द मेमोरँडम शॅल बी अकंपनाइड बाय अ कॉपी ऑफ द जजमेंट. आता मग मेमोरँडम सोबत तुम्हाला जजमेंटची म्हणजे ट्रायल कोर्टाने जी ओरिजिनल डिग्री काढलेली आहे तुमची, त्याचं काय जजमेंटची कॉपी आलेली आहे ती तुम्हाला द्यावीच लागणार आहे. पण इथे सर्टिफाईड कॉपी मॅन्डेटरी केलेलं नाही आहे फ्रेंड्स. म्हणजेच भरपूर ठिकाणी आहे की सर्टिफाईड कॉपी कंपल्सरी आहे, पण इथे सर्टिफाईड कॉपी म्हटलेलं नाही आहे. याचं रिझन असंही असू शकतं की आता आपण सगळं कम्प्युटराइज्ड काम कोर्टामध्ये सुरू आहे आणि आपण कम्प्युटरची कॉपी काढून सरळ जजमेंटला अपीलला जजमेंटची कॉपी काढून लावू शकतो. आणि जर कोर्टाला काही डाऊट आला, जर कोर्ट रिक्वायर्ड करत असेल, जर कोर्टाला वाटलं की मॅन्डेटरी करावं सर्टिफाईड कॉपी, तर कोर्ट इथे करू पण शकतं. पण इथे साधी कॉपी मागितली, सर्टिफाईड कॉपी मॅन्डेटरी केलेली नाही आहे जजमेंटची. इथे एक प्रोव्हायझर दिलेला आहे, प्रोव्हाइडेड दॅट वेअर 2 or more suits have been tried together and a common judgment has been delivered therefor and 2 or more appeals are filed against any decree covered by the judgment, whether by or the same appellant or by a different appellant, the appellate court may dispense with the filing of more than one copy of the judgment. आता इथे म्हटलेलं आहे की जर 2 or more suits आहे आणि पण त्यात कॉमन जजमेंट दिलेलं आहे आणि कवर्ड बाय दॅट जजमेंट आणि फाईल इथे म्हटलं आहे की कॉमन जजमेंट हॅज बीन डिलिव्हर्ड देअर फ्रॉम 2 or more appeals अँड फाईल अगेन्स्ट एनी डिग्री कवर्ड बाय द जजमेंट. मग होऊ शकते एक किंवा 2 सूट आहे, 2 पेक्षा अधिक सूट आहे आणि ते को जॉईंटली एकत्र ट्राय केलेले असावे आणि त्याच्यावर एक कॉमन जजमेंट दिलं आहे ट्रायल कोर्टाने. मग इथून जेव्हा अपील होईल तर त्या प्रत्येक प्रत्येक वेगळी अपील किंवा प्रत्येक जजमेंटची कॉपी वेगळी घेऊन जाण्याची गरज नाही. इथे कोर्ट डिस्पेन्स करतो तुम्हाला. एकच जजमेंटवर इथे अपील होणार आहे आणि एकच जजमेंटची कॉपी तुम्हाला तिथे द्यावी लागणार आहे. सब रूल 2 म्हणतात कंटेंट ऑफ ए मेमोरँडम. मग आता जसं प्लेंटमध्ये काय पर्टिक्युलर आणि काय कंटेंट होते, तशी त्या अपीलच्या मेमोरँडममध्ये काय कंटेंट लिहिण्यात येईल. द मेमोरँडम शॅल सेट फोर्थ कॉन्साइसली अँड अंडर डिस्टिंक्ट हेड द ग्राउंड्स ऑफ ऑब्जेक्शन टू द डिक्री अपील्ड फ्रॉम विदाउट एनी आर्ग्युमेंट ऑर नॅरेटिव्ह अँड सच अ ग्राउंड शॅल बी नंबर्ड कॉन्सिक्वेंटली. इथे म्हटलेलं आहे की तुम्हाला जे काही मेमोरँडम आहे सेट फोर्थ कॉन्साइसली अँड डिस्टिंक्ट हेड, एक डीपली तुम्हाला जे काही तुमचे ऑब्जेक्शन्स आहेत त्या जजमेंटबद्दल ते लिहायचे आहे, डिस्टिंक्ट हेडमध्ये लिहायचे आहे, ग्राउंड्स लिहायचे आहे ऑब्जेक्शनसाठी की तुम्हाला जे डिग्री दिलेली आहे तुमच्या अगेन्स्ट किंवा तुम्ही ज्या पोर्शनबद्दल अग्रीव्ड आहात त्या पोर्शनबद्दल. पण तुम्हाला इथे आर्ग्युमेंट तुम्हाला इथे त्या अपील मेमोमध्ये करायची नाही. जसं की प्लेंटमध्ये सांगितले की आर्ग्युमेंट आपल्याला तिथे नाही करायचे आहे. आर्ग्युमेंट हा एक वेगळा भाग आहे. आर्ग्युमेंट आपण रिटर्न, ओरल, नंतर कोर्टाच्या प्रोसिडिंगमध्ये आणि ट्रायलमध्ये करतो. ठीक आहे, तर इथे तुम्हाला आर्ग्युमेंट नाही करायचे, स्टेट ग्राउंड्स लिहायचे, काय ऑब्जेक्शन आहे तुमचे हे सेट फोर्थ करायचे आहे. अँड अपील अँड
अँड सच अ ग्राउंड शॅल बी नंबर्ड कॉन्सिक्वेंटली. मग आता हे ग्राउंड तुम्हाला कॉन्सिक्वेंटली नंबर म्हणजे पॅरावाईज आणि एक सेपरेट एक एक ग्राउंड तुम्हाला इथे लिहायचं आहे. सबरूल 3, where the appeal is against a decree for a payment of a money, the appellant shall within such a time as the appellate court may allow deposit the amount disputed in an appeal or furnish such security in respect thereof as the court may think fit. आता इथे म्हटलेलं आहे की जेव्हा ही खालच्या कोर्टाने तुमच्या अगेन्स्ट जजमेंट दिलाय किंवा तुम्ही कुठल्या पोर्शनवर ॲग्रीव्ड आहात, म्हणजे जर एखाद्या मनीचा सूट आहे, रिकव्हरी ऑफ मनीचा सूट आहे आणि डिफेंडंटच्या अगेन्स्ट जजमेंट लागला, म्हणजे आता डिफेंडंटला रिकव्हर करून द्यावं लागणार आहे मनी प्लेंटिफला. मग इथे असं जर जजमेंट आलं असेल तर डिफेंडंट अपीलमध्ये जाईल की मला ते पैसे नाही भरायचे, मला हे जजमेंट मान्य नाही आहे, ही इज नॉट सॅटिस्फाईड अबाउट दॅट ट्रायल कोर्ट जजमेंट. मग आता तो जर सॅटिस्फाईड नसेल तर तो अपील करेल. ऑफकोर्स अपीलमध्ये जेव्हा तो जाईल, अपील घेऊन जाईल अपिलेट कोर्टाकडे, तर तेव्हा अपील कोर्ट त्याला सांगेल की तुम्हाला इथे सेक्युरिटी तरी या पैशांची द्यावी लागणार आहे, जे की खालच्या कोर्टाने तुम्हाला पैसे रिकवर्ड करा द्या म्हणून सांगितलं आहे, तुमच्या जे अगेन्स्ट जजमेंट लागलं आहे. आणि दुसरं म्हणजे जी अमाऊंट आहे एकतर ती भरा, डिपॉझिट करा कोर्टामध्ये, किंवा मग अमाऊंट तुम्हाला भरायची नसेल तर तुम्ही सेक्युरिटी तुम्ही देऊ शकता. म्हणजेच काय, समजा जर 5 लाखाचं जजमेंट त्याच्या अगेन्स्ट लागलं असेल तर ते 5 लाख त्याला एक तर कोर्टात डिपॉझिट करावे लागेल, किंवा 5 लाख तो डिपॉझिट करू शकत नसेल तर त्याला सेक्युरिटी त्या 5 लाखाची अपिलेट कोर्टामध्ये द्यावी लागणार आहे. कारण काय की तो जर अपील टाकून परत कुठे पळून गेला बाहेर देशात वगैरे, तर मग इथे त्याला सेक्युरिटी देऊनच जावं लागणार. म्हणजे जेव्हा तो अपील दाखल करतो एक तर त्यांनी अमाऊंट डिपॉझिट करावे जे की त्याच्या अगेन्स्ट डिग्री लागलेली आहे ट्रायल कोर्टामध्ये त्याचे, किंवा मग त्यांनी काय करावं, सेक्युरिटी द्यावी. हे प्लेंटिफच्या अगेन्स्टही होऊ शकतं. जर प्लेंटिफ काही पोर्शन पुरता ॲग्रीव्ड आहे, सॅटिस्फॅक्शन नाही आहे त्याला, जरी फेवरमध्ये जजमेंट लागलं त्याच्या तरी, तर अशा बाबतीतही त्याच्याकडूनही सेक्युरिटी घेतली जाते. म्हणजे जो कोणी अपिलंट आहे, अप्लिकंट, ठीक आहे की नाही, जो कोणी कोर्टात जातो अपील करण्यासाठी त्याच्याकडून सेक्युरिटी घेतली जाणार आहे. तर ऑर्डर 41 रूल 2, ग्राउंड्स विच मे बी टेकन इन अपील. आता कुठले ग्राउंड्स घेतले जाईल अपीलमध्ये? द अपीलंट शॅल नॉट एक्सेप्ट बाय लीव ऑफ द कोर्ट or heard in support of a ground of objection not set forth in the memorandum of appeal, but the appellate court in deciding the appeal shall not be confined to the ground of objection set forth in the memorandum of appeal or taken by leave of the court under this rule. इथे म्हटलेलं आहे की तुम्ही अशा कुठल्याही ग्राउंडवर, म्हणजे इथे जे काही ग्राउंड्स विच मे बी टेकन इन अपील, तुम्हाला जे कुठलेही ग्राउंड तुम्ही अपीलमध्ये घेतले, अपील मेमोमध्ये लिहिले, त्यावर तुम्ही आर्ग्युमेंट करू शकता. बट तुम्ही जर एखादा ग्राउंड अपील मेमोमध्ये नाही लिहिलाय तर त्याच्यावर तुम्ही अपील करू शकत नाही. मग जर करायची असेल तर तुम्हाला कोर्टाची परमिशन तिथे घ्यावी लागणार आहे. ठीक आहे. याच्यामध्ये एक समोर प्रोव्हायझो पण दिलेला आहे, प्रोव्हाइडेड दॅट द कोर्ट शॅल नॉट रेस्ट इट्स डिसिजन ऑन एनी अदर ग्राउंड अनलेस द पार्टी हू मे बी इफेक्टेड देअर बाय हॅज हॅड अ सफिशियंट अपॉर्च्युनिटी ऑफ कंटेस्टिंग द केस ऑन द ग्राउंड. आता इथे म्हटलेलं आहे की इथे म्हटलंय की जे काही तुम्ही आर्ग्युमेंट करत आहात, ज्या ग्राउंड तुम्ही जे ग्राउंड जे तुमच्या अपील मेमोमध्ये नाही आहे, अपील मेमोरंडम मध्ये जे तुमचे ग्राउंड्स नाही आहे, त्या ग्राउंडवर जर तुम्ही इथे आर्ग्युमेंट करत असाल, कोर्टाने जरी तुम्हाला परमिशन दिली असेल तरी समोरच्या पार्टीला जर तो ग्राउंड बाधक होत असेल, म्हणजे समोरच्या पार्टीला जर काही हार्डशिप होत असेल तुमच्या ग्राउंडवरून, तर त्याला अपॉर्च्युनिटी ऐकून घेण्याची व अपियर होण्याची पहिले कोर्ट देणार आहे. म्हणजे ते म्हटलंय अफेक्टेड देअर बाय हॅज सफिशियंट अपॉर्च्युनिटी टू कंटेस्टिंग द केस ऑन दॅट ग्राउंड. मग तो सुद्धा इथे काय करणार आहे, अपॉर्च्युनिटी घेऊन येणार आहे आणि कंटेस्टेड करणार आहे त्या पर्टिक्युलर ग्राउंडवर जो की कोर्टाने तुम्हाला परमिशन दिली, व तुम्ही जो ग्राउंड अपील मेमोरंडम मध्ये नसताना तुम्ही त्याच्यावर आर्ग्युमेंट केली. रूल 3, रिजेक्शन ऑर अमेंडमेंट ऑफ ए मेमोरंडम. आता इथे जर कोर्टाला काही वाटलं तर कोर्ट तुमचं जे अपील मेमो आहे तो रिजेक्ट करेल आणि अमेंडमेंट ऑफ द मेमोरंडम, ठीक आहे, वेअर द मेमोरंडम ऑफ अपील इज नॉट ड्राउन अप इन द मॅनर हिअरिंग बिफोर प्रिस्क्राइब्ड. जर खाली दिलेल्या प्रकारामध्ये तुमचा मेमोरंडम जो आहे अपीलचा तो तशा प्रकारे नमुना त्याचा तुम्ही तयार केला नसेल, इट मे बी रिजेक्टेड, तर रिजेक्ट करण्यात येईल, ऑर बी रिटर्न टू द अपीलंट फॉर द पर्पज ऑफ बिंग अमेंडेड विद इन द टाइम टू बी फिक्स्ड बाय द कोर्ट ऑर टू बी अमेंडेड देन अँड देअर. मग इथे म्हटलंय एकतर त्या फॉर्मॅटमध्ये तयार जर तुम्ही मेमोरंडम करून आणला नाही तर एकतर रिजेक्ट करण्यात येईल, किंवा मग कोर्ट तुमच्याकडे रिटर्न करेल आणि एक स्पेसिफिक टाइम देईल आणि सांगेल की याच्यामध्ये अमेंडमेंट करून आणा.
where the court reject any memorandum, it shall record the reason for such a rejection. आता इथे म्हटलं आहे की जेव्हा कोर्ट रिजेक्ट करेल तेव्हा ते रिझनही कोर्ट तुम्हाला देणार आहे की का रिजेक्ट केलं. Where a memorandum of appeal is amended, the judge or such officer as he appoints in his behalf shall sign or initial the amendment. तेव्हा जेव्हाही मेमोरंडम ऑफ अपील अमेंडमेंट होईल तेव्हा जज और कुठलाही ऑफिसर त्याच्यावर साइन करून इनिशियल करणार आहे. 3A मध्ये सांगितलं आहे की ऍप्लिकेशन फॉर अ कंडोनेशन ऑफ डिले म्हणजे काय, सेक्शन 5 ऑफ द लिमिटेशन ऍक्ट. म्हणजे इथे जर तुम्हाला अपील दाखल करायला किंवा कुठलंही ऍप्लिकेशन दाखल करायला जर लेट झालंय, ठीक आहे की नाही, तर मग तुम्हाला काय करावं लागेल, कोर्टाला सॅटिस्फॅक्शन करून द्यावं लागेल की मला का लेट झालं. तर हा रूल तेच म्हणतोय. When an appeal is presented after the expiry of the period of limitation specified therefore कुठल्याही ऍप्लिकेशनला अपीलला जेव्हा एक स्पेसिफिक टाइम दिला होता की जर तुम्हाला हायकोर्टात अपील करायची असेल तर 90 दिवसाचा टाइम दिलेला आहे, त्या दिवसामध्ये तुम्हाला अपील फाईल करायची आहे. जर 90 दिवसाच्या वर जर तुम्ही उशीर करत असाल तर मग तुम्हाला काय करावं लागेल, इथे कोर्टाला सॅटिस्फॅक्शन द्यावे लागेल की तुम्हाला का वेळ झालाय 90 दिवसाच्या नंतर सुद्धा. It shall be accompanied by application supported by affidavit setting forth the facts on which the appellant relies to satisfy the court that he had sufficient cause for not preparing the appeal within such a period. मग कोर्टाला तुम्हाला ते फॅक्ट्स विथ ॲफिडेव्हिट सांगावे लागणार आहे की त्या पिरियडमध्ये जे काही कायद्याने आम्हाला टाइम दिला होता त्या पिरियडमध्ये आम्ही का अपील दाखल करू शकलो नाही. Subrule 2, if the court sees no reason to reject the application without that issue of a notice to the respondent, notice thereof shall be issued to the respondent and the matter shall be finally decided by the court before it proceed to deal with the appeal under Rule 11 or 13 as the case may be. आता रूल 11 आणि 13 आपण तर 5 मिनिटांनंतर पाहणार आहोत, पण ते आपले रूल झाल्याशिवाय याचीही कन्सेप्ट तुमची क्लिअर होणार नाही. तरीही मी थोडक्यात इथे तुम्हाला सांगते. जर 90 दिवसाच्या नंतरही कोणी अपील घेऊन आला आणि तिथे कोर्टाचं सॅटिस्फॅक्शन झालं आणि कोर्टाला वाटलं की ते रिजेक्ट करण्याची गरज नाही या ऍप्लिकेशनला, तर कोर्ट जर ऍक्सेप्ट करून घेत असेल, कोर्टाचं सॅटिस्फॅक्शन झालंय, अपील ऍडमिट करून घेत असेल, तर कोर्टाला वाटतं की रिस्पॉन्डंटला नोटीस पाठवायची गरज नाही, फक्त मी ऍडमिट करून घेतलं याच्यासाठी. म्हणजेच रिस्पॉन्डंटला नोटीस न पाठवता अर्ज नाकारण्याचे कोणतेही कारण न्यायालयाला दिसत नसेल तर कोर्ट नोटीस पाठवणार नाही आणि सॅटिस्फॅक्शन झालं तर ऍक्सेप्ट करून घेईल, ऍडमिट करून घेईल अपील. बट अर्ज जर नाकारला तर कोर्टाला मात्र समोरच्या पार्टीला नोटीस पाठवणं गरजेचं असतं. म्हणून इथे म्हटलं आहे की नोटीस देअरऑफ शॅल बी इश्यूड टू द रिस्पॉन्डंट अँड द मॅटर शॅल बी फायनली डिसाइडेड बाय द कोर्ट. मग आता इथे सांगितलं आहे की जेव्हा रद्द करतं, रिजेक्ट करतं, तेव्हा कोर्टाने रिस्पॉन्डंटला नोटीस द्यावी अँड डिसाइडेड बाय द कोर्ट बिफोर इट्स प्रोसीड टू डील विथ अपील अंडर रूल 11 और 13 ऑफ दिस केस मे बी. मग आता बिफोर फायनल जजमेंट किंवा बिफोर फायनल डिसिजन कोर्टाने ही नोटीस रिस्पॉन्डंटला द्यावी. मग इथे सांगितलं की इफ द कोर्ट सीज नो रिझन टू रिजेक्ट द ऍप्लिकेशन विदाउट द इश्यू ऑफ सच नोटीस टू द रिस्पॉन्डंट, जर अशा प्रकारे कुणाचं सॅटिस्फॅक्शन, कोर्टाचं सॅटिस्फॅक्शन झालं असेल की हा का टाइम मध्ये अपील घेऊन आला नाही आणि फॅक्ट्स जे आहेत ते सत्य सांगितले, ऍफिडेव्हिट दिलंय, तर अशा प्रकारे कोर्ट जर ऍक्सेप्ट करून घेत असेल, सॅटिस्फॅक्शन होत असेल, तर विदाउट सेंडिंग नोटीस टू द रिस्पॉन्डंट, रिस्पॉन्डंटला नोटीस न पाठवता, म्हणजे हे ऍक्सेप्ट करायचं का, याच्यावर काही हेअरिंग करायची आहे का तुम्हाला, आणि त्याला एक नेक्स्ट ऑपॉर्च्युनिटी न देता कोर्टाचं जर सॅटिस्फॅक्शन झालं तर कोर्ट ऍडमिट करून घेईल अपील. बट कोर्टाला जर रिजेक्ट करायचं असेल तर कोर्ट मात्र रिस्पॉन्डंटला नोटीस पाठवणार. नोटीस देअरऑफ शॅल बी इश्यूड टू द रिस्पॉन्डंट अँड द मॅटर शॅल फायनली डिसाइडेड बाय द कोर्ट बिफोर इट्स प्रोसीड टू डील विथ द अपील अंडर रूल 11-13. मग 11 आणि 13 मध्ये प्रोसीड करण्याच्या आधी पुढे आता या बाबतीवर आम्ही रिजेक्ट केली नाही आहे अपील आणि पुढे इथून प्रोसीड सुरू होणार आहे याची नोटीस मात्र रिस्पॉन्डंटला तुम्हाला पाठवावी लागेल, म्हणजेच कोर्टाला. ठीक आहे. तर इथे 3 मध्ये म्हटलं आहे, सबरूल 3 मध्ये, वेअर अन ऍप्लिकेशन हॅज बीन मेड अंडर सबरूल 1 द कोर्ट शॅल नॉट मेक अन ऑर्डर फॉर अ स्टे ऑफ एक्झिक्युशन ऑफ ए डिक्री अगेन्स्ट विच द अपील इज proposed to be filed so long as the court does not, after hearing under rule 11, decided to hear the
म्हटलं की 3A सब रूल 1 मध्ये काय म्हटलं होतं की कोणतीही अपील जर फाईल झाली आणि खाली त्या कोर्टामध्ये दुसऱ्या ट्रायल कोर्टामध्ये खाली एक्झिक्युशन सुरू आहे आणि इथे सॅटिस्फॅक्शन झालं कोर्टाचं, कोर्टाने ती अपील ऍडमिट करून घेतली आणि अपीलचं प्रोसिजर आता सुरू झालं आणि खाली एक्झिक्युशनचं प्रोसिजर सुरू आहे, तर जोपर्यंत स्टे डायरेक्टली लागणार नाही, म्हणजे अपील वरती सुरू आहे म्हणून खाली आपोआपच स्टे लागणार नाही. स्टेची एक प्रोसिडिंग असते. स्टेची प्रोसिडिंग म्हणजे तुम्हाला एक ऑर्डर साठी ऍप्लिकेशन करावे लागेल अपिलेट कोर्टामध्ये आणि मग ते ऑर्डर घेऊन ते ऑर्डर तुम्हाला खालच्या कोर्टात द्यावं लागेल. या प्रकारे तुमची अपील तुमच्या एक्झिक्युशनवर स्टे होणार आहे, आपोआप स्टे होणार नाही. म्हणजे अपील झालं म्हणजे खालच्या कोर्टात एक्झिक्युशनला आपोआपच स्टे होईल असं इथे सांगितले की असं होणार नाही. One of several plaintiffs or defendant may obtain a reversal of whole decree where it proceed on ground common to all. इथे म्हटलं आहे where there are more plaintiff or more defendant than one in a suit and the decree appealed from proceed on any ground common to all, the plaintiffs or to all the defendants, any one of the plaintiff or the defendants may appeal from the whole decree and thereupon the appellate court may reverse or vary the decree in favor of all plaintiffs or defendants as the case may be. म्हणजे इथे एका ट्रायल केसमध्ये 4 प्लेंटिफ होते, 4 डिफेंडंट होते, ठीक आहे की नाही. मग आता त्यातल्या 3 जणांना अपील नाही करायचे, एकाच जणांना अपील घेऊन वरती गेला. मग तरी सुद्धा ते जे काही अपील कोर्टाचं जजमेंट येणार आहे ते सगळ्यांवरच बाइंडिंग राहील, मग अगेन्स्ट लागो किंवा फेवर मध्ये लागो, ठीक आहे की नाही. कारण हे सेव्हरल प्लेंटिफ अँड सेव्हरल डिफेंडंट एकाच सूटमध्ये कॉमन होते, मग जे काही जजमेंट येईल ते कॉमनच राहणार आहे. तर याच्यानंतर आहे स्टे ऑफ प्रोसिडिंग अँड ऑफ एक्झिक्युशन. रूल 5 स्टे बाय अपीलेट कोर्ट. An appeal shall not operate as a stay of a proceeding under a decree or order appealed from except so far as the appellate court may order, nor shall execution of the decree be stayed by the reason of only an appeal having been preferred from the decree, but the appellate court may for sufficient cause order stay of execution of the decree. आता इथे म्हटलेलं आहे की स्टे ऑफ एक्झिक्युशन स्टे बाय अपिलेट कोर्ट, म्हणजे अपिलेट कोर्टाला स्टे ऑर्डर द्यावे लागेल. आपण जसं वरती बघितलं की फक्त अपील केली या कारणावरूनच खालचं एक्झिक्युशन स्टे होणार नाही, खाली एक्झिक्युशन स्टार्ट राहीलच. म्हणजे समजा ए आहे आणि बी आहे, ए प्लेंटिफ आहे, बी डिफेंडंट आहे. एच्या फेवर मध्ये निर्णय लागलेला आहे, बीच्या अगेन्स्ट डिफेंडंटच्या अगेन्स्ट निर्णय लागला आहे. ए कुठे जाणार आहे, खाली एक्झिक्युशनला जाणार आहे आणि बी कुठे जाणार आहे, वरती अपीलला जाणार आहे. मग त्यांनी अपील केली म्हणजे डायरेक्टली एक्झिक्युशन स्टे होत नाही. बी जो आहे त्याला जर स्टे करायचं असेल एक्झिक्युशन तर तो अपिलेट कोर्टात एक ऍप्लिकेशन दाखल करेल, जसं की आपण एक्झिक्युशन मध्ये पाहिलंय ऑर्डर 21 मध्ये. बी जो आहे डिफेंडंट तो अपिलेट कोर्टामध्ये स्टे ऍप्लिकेशन दाखल करणार आहे, काही रिझन्स देणार आहे, फॅक्ट देणार आहे विथ ऍफिडेव्हिट की जो काही खालचं एक्झिक्युशन आहे ते स्टे झालं पाहिजे, मला त्याची खूप हार्डशिप होणार आहे. असं जर कोर्टाला पटलं तर कोर्ट अपिलेट कोर्ट काय आहे की स्टेची ऑर्डर काढे आणि मग ती स्टेची ऑर्डर जी आहे ती खालच्या कोर्टात एक्झिक्युशन कोर्टात येईल आणि एक्झिक्युटिंग कोर्ट नंतर मग काय करणार आहे, स्टे लावणार आहे एक्झिक्युशनवर. तर ही सर्व प्रोसिजर आहे, त्यामुळे डायरेक्टली अपील केली म्हणजेच एक्झिक्युटिंग कोर्टामध्ये एक्झिक्युशन स्टे होत नाही. इथे एक एक्सप्लेनेशनही दिलेलं आहे. An order by appellate court for the stay of execution of the decree shall be effective from the date of the communication of such order to the court of a first instance. कधीपासून याचा इफेक्ट राहणार आहे, ज्या दिवशी अपीलेट कोर्टाकडून ऑर्डर घेऊन तुम्ही खालच्या कोर्टामध्ये याल आणि सांगाल की अपीलेट कोर्टाने हे ऑर्डर दिलेलं आहे स्टेचं, त्या दिवसपासून इफेक्ट मध्ये राहणार. ठीक आहे, कुठलं कोर्ट, फर्स्ट इन्स्टंट म्हणजे तिथे एक्झिक्युशन सुरू आहे ज्यांनी डिग्री पास केली होती तिथे. बट अन ॲफिडेव्हिट शॉन बाय अन अपीलेंट बेस्ड ऑन हिज पर्सनल नॉलेज. मग आता इथे जर पर्सनल नॉलेजवर तो कम्युनिकेट करत असेल तर मग त्याला इथे ॲफिडेव्हिट देणं गरजेचं आहे, स्टेटिंग दॅट an order for a stay of execution of the decree has been made by the appellate court shall pending the receipt from the appellate court of the order for the stay of execution or any order to the contrary be acted upon by the court on the first instant. तर हे बघा इथे म्हटलंय जेव्हा तुम्ही ऑर्डर घेऊन जाता अपिलेट कोर्टाची तेव्हा एक्झिक्युटिव्ह कोर्टाला तर स्टे करणं गरजेचंच असतं आणि त्या दिनांकापासून ज्या दिवशी तुम्ही ऑर्डर घेऊन जाल त्या दिनांकापासून ऑर्डर एक्झिक्युशन तुमचं स्टे होऊन जाणार आहे. बट तुम्ही ते एक्झिक्युशनची ऑर्डर घेऊन न जाता पर्सनल नॉलेजवर तुमच्या त्या एक्झिक्युटिव्ह कोर्टकडे गेले आणि तुम्ही सांगितलं की मी
अप्लिकेशन दाखल केलेलं आहे, कोर्टाने ऑर्डर पण काढलेली आहे, पण ऑर्डर सध्या माझ्या हातात नाही आहे. मी तुम्हाला एका ॲफिडेव्हिटवर एक पोच पावती तुम्हाला देतो, म्हणजेच एक्झिक्युटिंग कोर्टाला, आणि तुम्ही रिक्वेस्ट करत आहात त्यांना की ॲफिडेव्हिट देऊन शपथेवर रिक्वेस्ट करत आहात की तुम्ही स्टे करा. तर कोर्ट करू पण शकतं आणि कोर्ट नाही पण करू शकत. इथे कोर्टाकडे डिस्क्रिशन आहे, म्हणजेच एक्झिक्युटिंग कोर्टाकडे. कोर्ट असंही म्हणू शकतं की आम्ही तुमचं एक्झिक्युशन इथे स्टे करणार नाही, आम्हाला जे काही अपिलेट कोर्ट आहे त्याची ऑर्डरच पाहिजे, किंवा मग बी ॲक्टेड अपॉन बाय द कोर्ट ऑफ ए फर्स्ट इन्स्टन्स. म्हणजे डिस्क्रिशन आहे इथे एक्झिक्युटिंग कोर्टाचं. जर कम्युनिकेशनवर त्यांना वाटत असेल की स्टे करायला पाहिजे, अपिलेट कोर्टाचा ऑर्डर आहे, तर करूही शकतं. ह्या दोन्ही बाबती आहे. मग इथे सबरूल 2 मध्ये म्हटलंय स्टे बाय अ कोर्ट विच पास द डिक्री. आता जे डिक्री पास करत आहे, म्हणजेच कुठलं खालचं कोर्ट, अपिलेट कोर्ट नाही, मग डिक्री पास करत आहे त्या कोर्टाला सुद्धा पॉवर आहे स्टे करण्याचे. ठीक आहे की नाही. स्टे बाय अ कोर्ट विच पास द डिक्री वेअर अन अप्लिकेशन इज मेड फॉर स्टे ऑफ एक्झिक्युशन ऑफ एन अपीलेबल डिक्री before the expiration of time allowed for appealing therefrom. The court which passed the decree may on sufficient cause being shown order the execution to be stayed. मग आता इथे काही कारण जर दिसत असतील तर हे कोर्ट तुम्हाला, एक्झिक्युटिंग कोर्ट सुद्धा एक्झिक्युशन स्टे करू शकतं. तर कुठल्या प्रोसिडिंग मध्ये करू शकतं? नो ऑर्डर फॉर स्टे ऑफ एक्झिक्युशन शॅल बी मेड अंडर सबरूल 1 और सबरूल 2 अनलेस द कोर्ट मेकिंग इट सॅटिस्फाईड. पण कोर्ट रिझन असे असल्याशिवाय किंवा सॅटिस्फॅक्शन झाल्याशिवाय तुमचं ऑर्डर, तुमचं एक्झिक्युशन स्टे करणार नाही. तर खाली रिझन्स दिलेले आहे काही. ए दॅट सबस्टेन्शियल लॉस मे रिझल्ट टू द पार्टी अप्लाइंग फॉर स्टे ऑफ एक्झिक्युशन अनलेस द ऑर्डर इज मेड. मग आता इथे म्हटलं आहे की जर स्टे केलं नाही, स्टे ऑर्डर जर दिली नाही, तर इथे जे पार्टी आहे त्याला सबस्टेन्शियल लॉस होऊ शकतं. म्हणजेच काय, वाजवी लॉस होऊ शकतं, खूप सारं नुकसान होऊ शकतं. अशा बाबतीत कोर्ट स्टे करणार आहे. दॅट द ॲप्लिकेशन हॅज बीन मेड विदाउट अनरिझनेबल डिले. आणि त्यांनी जे ॲप्लिकेशन केलं ते अनरिझनेबल डिले केलं आहे, म्हणजे वेळेत ॲप्लिकेशन केलेलं आहे, त्यामुळेही हे कारण होऊ शकतं स्टे करण्याचं. that a security has been given by the appellant for the due performance of such decree or order as may ultimately be binding upon him. जे काही त्याच्या अगेन्स्ट डिक्री लागली आणि जे काही ऑर्डर त्याच्या अगेन्स्ट लागलेला आहे आणि त्याला ते बाइंडिंग आहे परफॉर्म करणं, तर तो एक सेक्युरिटी देतोय की मी हे ऑर्डर माझ्या अगेन्स्ट आल्यानंतर मी परफॉर्म करणारच आहे, अशी सेक्युरिटी सुद्धा कोर्ट त्याच्याकडनं घेऊ शकतं आणि मग नंतर स्टे करू शकतं. 4. Subject to the provision of subrule 3, the court may make an ex parte order for stay of execution pending the hearing of the application. मग आता सब्जेक्ट रूल सबरूल 3, ठीक आहे की नाही. सबरूल 3 च्या जे काही नियम्स आहे यांना लक्षात घेऊन कोर्ट अर्जाची सुनावणी होईपर्यंत आणि इम्प्लिमेंटेशन त्याचं स्थगित करू शकतं आणि एक्स पार्टी करू शकतं. ठीक आहे. तर इथे म्हटलंय की इम्प्लिमेंटेशन म्हणजे पुढील कारवाई कोर्ट थांबवू शकतं आणि एक्स पार्टी ऑर्डर सुद्धा या स्टे ऑर्डर मध्ये करू शकतं. रूल 5, notwithstanding anything contained in the foregoing sub rule where the appellant fails to make the deposit or furnish the security specified in sub rule 3 of rule 1, the court shall not make an order staying the execution of the decree. जे आताच 3 मध्ये सी मध्ये सांगितलंय की जे काही तुम्हाला सेक्युरिटी द्यायला सांगितली ती तुम्ही ती फेल केलात सेक्युरिटी द्यायला, तर कोर्ट तुम्हाला स्टे देणार नाही. हे काय म्हटलं आहे रूल 6, सेक्युरिटी इन केस ऑफ ए ऑर्डर फॉर एक्झिक्युशन ऑफ ए डिक्री अपील्ड फ्रॉम. ज्या डिक्रीवर अपील केलेली आहे आणि ज्या डिक्रीवर अपील पेंडिंग आहे, ठीक आहे की नाही, तर त्यामध्ये काही स्टे करायचं असेल तर सेक्युरिटी तुम्हाला तिथे द्यावी लागणार आहे. वेअर अन ऑर्डर इज मेड फॉर एक्झिक्युशन ऑफ ए डिक्री फ्रॉम विच अन अपील इज पेंडिंग. ज्या एक्झिक्युशन ऑफ ए डिक्रीच्या याच्यामध्ये अपील पेंडिंग आहे, द कोर्ट विच पास द डिक्री शॅल ऑन सफिशियंट कॉज be shown by the appellant required security to be taken for the restitution of any property. मग आता इथे म्हटलं एक्झिक्युशन मध्ये तुमची कुठली प्रॉपर्टी आहे तर अपीलंट, इथे कुठलं कोर्ट काय काम करते तर सध्या एक्झिक्युटिंग कोर्ट. मग अशा परिस्थितीमध्ये सफिशियंट कॉज एक्झिक्युटिंग कोर्ट पाहणार आहे. अँड रेस्टिट्यूशन ऑफ एनी प्रॉपर्टी विच मे बी और हॅज बीन टेकन इन एक्झिक्युशन ऑफ ए डिक्री or for the payment of a value of such a property and for the performance of the decree or order of a appellate court or appellate court may for like
cause direct the court which passed the decree to take a security. मग अशा बाबतीत जर स्टे लावायचं असेल आणि कुठली प्रॉपर्टी जर असेल तिथे, तर इथे रेस्टिट्यूशन ऑफ प्रॉपर्टीचं मॅटर होत असेल, म्हणजेच प्रॉपर्टी वापस द्यायची असेल किंवा अशा प्रकारे कुठल्याही गोष्टी असेल आणि तिथे स्टे करायचं असेल, स्टे करणार अमाऊंट ऑफ ए डिक्री, ठीक आहे की नाही, स्टे करणार अमाऊंट ऑफ ए डिक्री, पण कशी करणार स्टे, सेक्युरिटी घेऊन स्टे करणार आहे. Sir, Rule 6, Sub-Rule 2, where an order has been made for the sale of immovable property in execution of a decree and an appeal is pending from such decree. आता इथे कशावर, इमोबल प्रॉपर्टीचं एक्झिक्युशन सुरू आहे आणि त्याच्यावर अपील सुद्धा पेंडिंग आहे, म्हणजे इकडे खाली एक्झिक्युशन सुरू आहे आणि अपील टाकली आहे कोणी, agreed party. The sale shall on the application of a judgment data to the court which made the order be stayed on such a term as to given a security or otherwise as the court thinks fit until the appeal is disposed of. मग जोपर्यंत अपील डिस्पोज ऑफ होत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीकडून सेक्युरिटी घेऊन सेल स्टे केल्या जाणार आहे आणि कोर्टाला वाटेल तशा कंडिशन्स तुम्हाला लावू शकतं इथे कोर्ट, ठीक आहे. Rule 7, no security to be required from the government or a public officer in a certain cases. हे ऑलरेडी आपल्या सेक्शन मध्ये झालेलं आहे की अशा बाबतीमध्ये गव्हर्नमेंट सर्वंट असेल तर इथे त्याला सेक्युरिटी मागण्याची गरज नाही आणि कोर्ट रिक्वायर्ड करू शकत नाही. एक्सरसाइज ऑफ ए पॉवर इन अपील फ्रॉम ऑर्डर मेड इन एक्झिक्युशन ऑफ ए डिक्री. आता जे काही एक्सरसाइज ऑफ पॉवर इन अपील फ्रॉम ऑर्डर, जे अपील मध्ये जे ऑर्डर निघतात त्याला कुठले पॉवर एक्सरसाइज केले जाईल, तर हेच सेम पॉवर एक्सरसाइज केले जाईल. द पॉवर कन्फर्ड बाय रूल 5 to 6 शॅल बी एक्सरसाइजेबल where an appeal may be or has been prepared not from the decree but from the order made in the execution of a decree. तर इथे म्हटलंय कुठल्या डिक्रीच्या अगेन्स्ट कोणी अपील टाकलेली असो किंवा कुठल्या ऑर्डरच्या अगेन्स्ट कोणी अपील टाकले असो, हेच प्रोव्हिजन सुद्धा तिथेही अप्लाय होणार आहेत. रूल 9, रजिस्ट्री ऑफ ए मेमोरंडम ऑफ अपील. जेव्हा आपण कधीही प्लेंट आणि सूट दाखल करतो तेव्हाही आपल्या प्लेंटवर सूटवर एक नंबर पडत असतो आणि रजिस्टर्ड होत असतो आणि एक कोर्टाचं रजिस्टर असतं त्याच्यामध्ये ती एंट्री होत असते. तर तेच सांगितलं इथे सुद्धा. द कोर्ट फ्रॉम हुज डिक्री अँड अपील लाईज शॅल एंटरटेन द मेमोरंडम ऑफ अपील अँड शॅल एंडॉर्स देअर ऑन द डेट ऑफ ए प्रेझेंटेशन अँड शॅल रजिस्टर द अपील इन अ बुक ऑफ ए अपील केप्ट फॉर द पर्पज. ठीक आहे, तर ते अपील बुक आहे एक रजिस्टर्ड, त्याच्यामध्ये तुमचं जी अपील आहे त्याचा नंबर रजिस्टर होणार आहे. सच बुक शॅल बी कॉल्ड द रजिस्टर ऑफ अपील. ठीक आहे की नाही, मग आता याला अपीलचं रजिस्टर मानण्यात येणार आहे. रूल 10, अपिलेट कोर्ट मे रिक्वायर अपीलंट टू फर्निश सिक्युरिटी फॉर कॉस्ट. जेव्हाही अपीलंट अपील घेऊन कोर्टामध्ये जातो तेव्हा कोर्ट त्याला कॉस्ट साठी सिक्युरिटी रिक्वायर्ड करतं. म्हणजेच काय, जेव्हाही अपीलंट अपील घेऊन कोर्टामध्ये जातो अपिलेट कोर्टामध्ये तेव्हा कॉस्टची सिक्युरिटी कोर्ट त्याला, जर उद्या चालून अपीलंट जो आहे बाय डिफॉल्ट पळून गेला किंवा बाहेर देशात गेला आणि त्याच्या डिफॉल्टमुळे केस आणि सूट अपील डिसमिस झाली, अपील डिसमिस झाली, तर मग या अशा प्रकारामध्ये त्याच्याकडून कॉस्टची सिक्युरिटी घेण्यात येणार आहे. तर हे कोर्टाच्या डिस्क्रेशनवरही करू शकतं आणि रिस्पॉन्डंटच्या ऍप्लिकेशनवरही करू शकतं. ठीक आहे, आणि इथे कॉस्ट ऑफ द अपील ऑर ऑफ द ओरिजिनल सूट, दोन्हीही कॉस्ट ऑफ द अपीलची पण आणि ओरिजिनल सूटची ही सिक्युरिटीची कॉस्टची सिक्युरिटी त्याच्याकडनं घेऊ शकतं. वेअर अपीलंट रिसाइड्स आउट ऑफ इंडिया. मग आता इथे अपीलंट रिसाइड आउट ऑफ इंडिया, पहिले तर सांगितलंय की कोर्टाचं डिस्क्रिएशन आहे, कोर्ट घेऊही शकतं सिक्युरिटी, कोर्ट नाहीही घेऊ शकत, आणि रिस्पॉन्डंटने ऍप्लिकेशन टाकलं, दिले की कॉस्टची सिक्युरिटी घ्या ऍप्लिकंट करून, तर कोर्ट सांगणार आहे, ऑर्डर करणार आहे. But where appellant reside out of India, provided that the court shall demand such a security in all cases in which the appellant is residing out of India and is not possessor of any sufficient immovable property within India other than the property, if any, to which the appeal relates. आता इथे म्हटलेलं आहे की मॅन्डेटरी सांगितलेलं आहे की जर अपीलंट बाहेर देशात राहत असेल आणि त्याची कुठलीही इमोबल प्रॉपर्टी जर इंडियामध्ये नसेल तर इथे मॅन्डेटरी आहे कोर्टाला सिक्युरिटी कॉस्टची घेणेच आहे. बट तो भारतामध्ये राहत असेल तर कोर्टाच्या डिस्क्रिएशनवर आहे, बट आउट ऑफ इंडिया राहत असेल तर कोर्टाला मॅन्डेटरी प्रोव्हिजन आहे ते की सिक्युरिटी घेणेच आहे. Sub-Rule 2, where such a security is not furnished within such a time as the court ordered that, court shall reject the appeal. मग आता इथे तुम्ही सिक्युरिटी टाइम मध्ये फर्निश्ड केली नाही तर कोर्ट अपील तुमची रिजेक्ट करणार आहे.
ठीक आहे. रूल 11 पॉवर टू डिसमिस अपील विदाउट सेंडिंग नोटीस टू द लोअर कोर्ट. आता खालच्या कोर्टाला नोटीस न पाठवता डायरेक्ट कोर्ट अपील डिसमिस करताय, म्हणजेच कोणतं अपिलेट कोर्ट अपील डिसमिस करताय. तर इथे काय म्हटलंय बघूया. द अपिलेट कोर्ट आफ्टर फिक्सिंग अ डे फॉर हिअरिंग द अपीलंट ऑर हिज प्लीडर अँड हिअरिंग हिम अकॉर्डिंगली इफ ही अपियर्स ऑन दॅट डे मे डिसमिस द अपील. आता इथे म्हटलंय जर कोर्टाला अपील डिसमिस करायचीच असेल, ठीक आहे की नाही, इथे लक्षात घ्या, जर कोर्टाला अपील डिसमिस करायचीच असेल, कोर्टाचं सॅटिस्फॅक्शन झालं की मला अपील डिसमिस करायचीच आहे, तर कोर्ट अपीलंटला आणि त्याच्या प्लीडरला अपियर झाल्यानंतर अपील डिसमिस करणार आहे. ठीक आहे. आणि खालच्या कोर्टाला याची नोटीस न देता अपील डायरेक्टली कोर्ट डिसमिस करू शकतं. त्यानंतर म्हटलं इफ ऑन द डे फिक्स्ड or any other day to which the hearing may be adjourned the appellant does not appear when the appeal is called on for hearing. अपील हेअरिंग साठी ठेवलेली होती पण अपीलंट आणि त्याचा प्लीडर कोणी हजर नाही आहे. द कोर्ट मे मेक अन ऑर्डर दॅट द अपील बी डिसमिस्ड. मग हे दुसरं कारण आहे. पहिलं तर कोर्टाला सॅटिस्फॅक्शन होतं, डिसमिस करायचीच होती आणि तो व त्याचा प्लीडर प्रेझेंट राहिल्यानंतरही विदाउट सेंडिंग अ नोटीस टू द लोअर कोर्ट अपिलेट कोर्ट अपील डिसमिस करणार होतं. पॉईंट 2 मध्ये सांगत आहेत की हेअरिंगसाठी डेट ठेवलेली आहे, ॲडजॉइनही केलेलं आहे, बट अपीलंट येत नाही, तर इथे सुद्धा अपील डिसमिस करण्यात येणार आहे. The dismissal of an appeal under this rule shall be notified to the court from whose decree the appeal is preferred. आता इथे म्हटलं आहे की कोणत्या नियमानुसार तुम्ही अपील डिसमिस करत आहात. The dismissal of an appeal under this rule shall be notified to the court from whose decree the appeal is preferred. From मग इथे म्हटलं की कुठल्या नियमानुसार जर तुम्ही अपील डिसमिस करता हे मेन्शन करणं, इथे नोटिफाय करणं गरजेचं आहे. म्हणजे ते प्रेझेंट नाही आहे, कुठला डिफॉल्ट आहे, काय आहे, हे सगळ्या गोष्टी लिहिणं गरजेचं असतं. रूल 4 सब रूल 4 वेअर अन अपिलेट कोर्ट नॉट बिंग अ हाय कोर्ट डिसमिस अन अपील अंडर रूल सब रूल 1. जर अपिलेट कोर्ट हे हाय कोर्ट नसेल आणि त्यांनी जर सब रूल 1 मध्ये म्हणजे विदाउट सेंडिंग नोटीस टू द लोअर कोर्ट अपील डिसमिस केलेली आहे आणि जेव्हा प्लीडर आणि अप्लिकंट अपियर होते तेव्हा इट शॅल डिलिव्हर अ जजमेंट, मग त्यांना एक छोटं जजमेंट द्यावं लागणार आहे. रेकॉर्डिंग इन ब्रीफ्स इट्स ग्राउंड फॉर डुईंग सो, आणि आम्ही असं का केलं याचे ग्राउंड सुद्धा द्यावे लागणार आहेत. अँड डिक्री शॅल बी ड्राउन अप इन अकॉर्डन्स विथ द जजमेंट, आणि त्याच्यावर डिक्री सुद्धा येणार आहे. ठीक आहे. हे लोअर कोर्टासाठी सांगितलंय, फक्त हायकोर्टाला हे नियम लागू होत नाहीत. 11A रूल 11A टाइम विद इन विच हिअरिंग अंडर रूल 11 शुड बी कन्क्लूड. आता बघा इथे काय म्हटलं आहे की मग किती दिवसांमध्ये ही जे डिसमिस करत आहात तुम्ही किंवा हे जे अपील डिसमिस होत आहे ती किती दिवसामध्ये व्हायला पाहिजे. रूल 11 मधली कॉन्क्लूड किती दिवसामध्ये व्हायला पाहिजे. एव्हरी अपील शॅल बी हिअर्ड अंडर रूल 11 ॲज एक्सपिडियसली ॲज पॉसिबल ॲज अँड एंडेव्हर शॅल बी मेड टू कॉन्क्लूड सच अ हिअरिंग विद इन 60 days फ्रॉम द डेट ऑन विच द मेमोरंडम ऑफ अपील इज फाइल्ड. 60 दिवसाच्या आत तुम्हाला अपील डिसमिस करावी लागणार आहे. ठीक आहे. कॉन्क्लूड करावी लागणार आहे. डे फॉर हिअरिंग अपील unless the appellate court dismiss the appeal under rule 11 it shall fix a day for hearing the appeal. आता इथे काय म्हटलं आहे, जोपर्यंत अपिलेट कोर्ट डिसमिस अपील करत नाही अंडर रूल 11 इट शॅल फिक्स अ डे फॉर द हिअरिंग. मग जर अपील डिसमिस केली नाही तर हिअरिंगसाठी डे फिक्स करणार आहे. सच अ डे शॅल बी फिक्स्ड विथ रेफरन्स टू द करंट बिझनेस ऑफ द कोर्ट. मग आता डे बाय डे कोर्टाची प्रोसिजर बिझनेस डे आहे त्यानुसार चालणार आहे. त्याच्यानंतर 13 ओमिट केलेला आहे. 14 रूल 14 पब्लिकेशन अँड सर्व्हिस ऑफ ए नोटीस ऑफ डे फॉर हिअरिंग अपील. आता इथे काय म्हटलंय, पब्लिकेशन, जसं प्रोक्लेमेशन, पब्लिकेशन, समन्स ऑफ सर्व्हिस हे सगळं आपण पाहिलेलं आहे समन्स सर्व्हिस अँड समन्स मध्ये. तर हेच परत आता अपिलेट कोर्ट इथे करत आहेत. नोटीस ऑफ ए डे फिक्स्ड अंडर रूल 12 शॅल बी अफिक्स्ड इन द अपिलेट कोर्ट हाऊस. मग आता डे जर फिक्स केला आहे हिअरिंगसाठी तुमच्याकडे रूल 12 नुसार, ठीक आहे की नाही, तर मग इथे तुम्हाला काय करावं लागेल ना, कोर्ट हाऊस जे अपिलेट कोर्ट हाऊस असेल तिथे अफिक्स करण्यात येईल एक नोटीस. Then and like notice shall be sent by the appellate court to the court from whose decree the appeal is preferred. मग आता एक नोटीस तुम्हाला कुठे पाठवायची आहे, ज्या कोर्टाच्या डिक्रीच्या अगेन्स्ट, म्हणजे जे ट्रायल कोर्ट आहे, खालचं कोर्ट आहे, जिथून डिक्री आलेली आहे तुमच्याकडे तिथे. म्हणजेच कोणतं कोर्ट टू द अपिलेट कोर्ट टू द कोर्ट फ्रॉम हुज डिक्री द अपील इज प्रिफर्ड. ज्या कोर्टाच्या डिक्रीवर अपील तुमच्याकडे आली आहे त्या कोर्टाकडे, म्हणजेच खालच्या कोर्टाकडे. अँड शॅल बी सर्व ऑन द रिस्पॉन्डंट ऑर
on his pleader in the appellate court in the manner provided for the service on a defendant of a summons to appear and answer. मग तुम्ही ते कोर्ट जे आहे, जे सबऑर्डिनेट कोर्ट आहे, ट्रायल कोर्ट जे होतं ते अपिलंटला आणि त्याच्या रिस्पॉन्डंटला ते समन्स पाठवणार आहे टू अपियर अँड आन्सर, अपियर व्हा आणि आन्सर करा म्हणून. अँड ऑल द प्रोव्हिजन्स अप्लिकेबल टू सच अ समन्स अँड प्रोसिडिंग विथ रेफरन्स टू द सर्व्हिस देअरऑफ शॅल अप्लाय टू द सर्व्हिस ऑफ सच नोटीस. म्हणजे काही नोटीसला आणि समन्स पाठवण्यासाठी रूल्स आहेत ते तिथे अप्लिकेबल होणार आहे. सब रूल 2 ऑफ रूल 14 अपीलेट कोर्ट मे इटसेल्फ कॉज अ नोटीस टू बी सर्व. मग आता हे सबऑर्डिनेट खालच्या कोर्टाला न पाठवता किंवा जिथून ज्या डिक्रीच्या अगेन्स्ट तुमच्याकडे अपील आली आहे त्या कोर्टात न पाठवता डायरेक्टली इटसेल्फ अपीलेट कोर्ट सुद्धा डायरेक्ट नोटीस पाठवू शकतं, समन्स पाठवू शकतं. Instead of sending the notice to the court from whose decree the appeal is preferred, the appellate court may itself cause the notice to the serve to be served on the respondent or his pleader under the provision of referred to. मग आता डायरेक्टली रिस्पॉन्डंट आणि अपिलंटला अपिलेट कोर्टच नोटीस पाठवू शकतं. द नोटीस टू बी सर्व ऑन द रिस्पॉन्डंट शॅल बी अकम्पनाइड बाय अ कॉपी ऑफ द मेमोरंडम ऑफ अपील. प्रत्येक नोटीस सोबत कॉपी ऑफ मेमोरंडम ऑफ अपील जाणार आहे. जसं आपल्या इथे प्लेनची कॉपी आपण समन्स सोबत पाठवतो तसंच अपील सोबत सुद्धा अपील मेमोची कॉपी जाणार आहे. नॉटविथस्टँडिंग एनिथिंग टू द कॉन्ट्ररी कंटेन इन सब रूल 1, इट शॅल नॉट बी नेसेसरी टू सर्व नोटीस ऑफ any proceeding incidental to an appeal on any respondent other than a person impleaded for the first time in an appellate court unless he has appeared and filed an address for the service in the court of its first instance or has appeared in the appeal. हे बघा इथे म्हटलं आहे की पहिला रूल जो आहे तो नोटीस पाठवायचा हा लागणार नाही. कधी लागणार नाही, तो आपण कधी अप्लाय करायचा नाही. जर ज्या पर्सनला आपण इन्सिडेंटल प्रोसिडिंगमध्ये नोटीस पाठवणार होतो तोच पर्सन स्वतःहून तिथे अपियर होत असेल, अपीलमध्ये स्वतःचा ॲड्रेसही देत असेल तर त्याला नोटीस पाठवण्याची गरज नाही. नथिंग इन सब रूल 4 शॅल बार द रिस्पॉन्डंट रिफर टू इन द अपील फ्रॉम डिफेंडिंग इट. बट इथे तो येऊन फक्त काय करतो आहे, जो रिस्पॉन्डंट आहे तो येतो आहे आणि म्हणतोय की मी अपियर झालो, मला नोटीस पाठवू नका, कशाची अपिअरन्सची नोटीस पाठवू नका. ठीक आहे की नाही. पण तो सगळे फॅक्ट्स ऍडमिट करत नाही आहे इथे. जसं आपण प्लीडिंग्समध्ये पाहिलं होतं, समन्समध्ये पाहिलं होतं की जर डिफेंडंट येऊन ऍडमिट करत असेल तर समोर प्रोसिडिंगच चालणार नव्हती. पण इथे येऊन तो फक्त म्हणतोय की मी अपियर झालोय, मला अपिअरन्सची नोटीस पाठवायची गरज नाही आहे. पण तो सगळे जे अलिगेशन्स त्याच्यावर लागलेले आहे अपीलमध्ये तो मात्र तो ॲक्सेप्ट करत नाही आहे. ठीक आहे की नाही. मग त्याचा डिफेंडिंगचा जो राईट आहे तो इथे जात नाही. आणि या रूलमधून म्हणजेच कोणत्या सब रूल 14च्या रूल 4 मधला जो एक पॉइंट दिलेला आहे की नोटीस पाठवायची गरज नाही, पण याचा अर्थ असा नाही की त्याचा डिफेंड करण्याचा राईट गेला. याच्यावर डिफेंड करण्याच्या राईटवर काहीही फरक पडणार नाही. नथिंग इन दिस सब रूल 4 शॅल बार द रिस्पॉन्डंट, रिस्पॉन्डंटला बार करणार नाही रिफर टू इन द अपील फ्रॉम डिफेंडिंग इट. तो काय करणार आहे, जाणार आहे आणि रिस्पॉन्डंट काय करणार आहे तिथे त्याचा जो मेमोरंडम आहे म्हणजेच काय आपल्या जसं WS असतो तसं तो दाखल करणार आणि डिफेंड करणार स्वतःला, जरी त्याला स्वतःहून तो अपियर झाला असेल तरी. तर फ्रेंड्स आज आपण रूल 1 to 14 कव्हर केलेले आहे. तर सेकंड पार्टमध्ये आपण बाकीचे रूल्स कव्हर करूया. थँक्यू सो मच.